आज आपण बनवत आहोत चिकन टिक्का मसाला। आधी आपण चिकन मॅरिनेट करून ठेवूया। हे अर्धा किलो चिकन आहे। हे मसाले आहेत। हे मसाल्यामध्ये मी धने पावडर 1 चमचा, 4 चमचे तिखट, लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ आणि थोडीशी हळद, 1 चमचा मोठा आले लसणाची पेस्ट आणि 4 चमचे मोठे 4 चमचे दही घेतले। अर्धा किलो चिकन घ्यायचा, बोनलेस चिकन टिक्क्यासाठी। अर्ध्या लिंबाचा रस लावायचा आणि याला चांगलं मिक्स करून 1 ते 1.5 तास लावून ठेवायचा। जास्त ठेवला तरी चालेल। आता 1 ते 1.5 तास लावून ठेवते। चिकन टिक्का बनवण्यासाठी मोठ्या कढईमध्ये 2 चमचे तेल घालून हे चिकन आता आपण फ्राय करून घेऊया चांगलं। हे आता स्लो गॅसवर आपण फ्राय करून घेऊया। आता हे आपण परतूया आणि परतून 5 ते 7 मिनिटं परत फ्राय करून घेऊया। चांगलं हे फ्राय करून घ्यायचं असं सुकं। त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल, 2 चमचे बटर आणि 1 चमचा 3 बारीक चिरलेले कांदे, 1 चमचा मीठ घालायचा कांदा नरम होण्यासाठी। तुम्ही प्युरी घातलं तरी कांद्याची चालेल। 1 चमचा आले लसणाची पेस्ट, 1 चमचा लाल तिखट, धने पावडर आणि गरम मसाला। चांगलं तेलात हे परतून घ्यायचं। तीन पिकलेल्या टोमॅटोची प्युरी, चांगलं तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं। चमचा कस्तुरी मेथी। आता हे मस्त तेल सुटलेलं आहे। आता आपण अर्धी वाटी क्रीम घालूया। आता आपण हे चिकन टिक्की घालूया आणि चांगलं परतून घेऊया 2 मिनिटं आणि नंतर गॅस बंद करूया। आता आपण हे 5 मिनिटांनी गॅस बंद करूया आणि वरून कोथिंबीर घालूया। कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ती सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।